नमस्कार. तर मी आज तुम्हाला चवळीची आमटी शिकवणार आहे, कशी करायची. ही भिजवलेली चवळी आहे. तर सुरू करूया. त्यासाठी काय काय पाहिजे भाजी बनवण्यासाठी तुम्हाला दाखवतो. पहिले आपण कांदे भाजून घेऊया. खोबरं आता आपण कापून घेऊया. आता आपण खोबरं, लसूण, कांदा याची पेस्ट करून घेतलेली. मसाला चांगला बारीक करून घ्यायचा. आणखी एकदा आपण बारीक करूया. आता आपण त्या मसाल्यातच कांदा टाकलेला आहे भाजलेला, तो आपण आता बारीक करून घेऊया. सर्वात प्रथम आपण कढई गॅसवर ठेवलेली आहे. त्यात आपण तेल टाकूया. 2 चमचे तेल टाकायचं मोठे. नंतर आपण वाटलेला मसाला तो आपण तेलात टाकून परतून घेऊया. तर आपण आता हा मसाला चांगला परतून घेऊया. यामध्ये टाकायला लाल तिखट, कोथिंबीर मसाला, गरम मसाला, धने पावडर, त्याच्यानंतर कोथिंबीर मसाला हे घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण चवळी पण धुवून घेतलेली आहे. पण जी चवळी आपण घेतलेली आहे ती आपण भिजवून घेतलेली आहे. आम्ही ही काल भिजत घातलेली होती चवळी, त्याची आज आम्ही भाजी बनवतोय. तर आपण मसाला परतवला आहे आणि त्यात आपण चवळी टाकलेली आहे. चवळी पण आपण ही चांगली मसाल्यासोबत परतून घ्यायची, जेणेकरून ती मसाल्यामध्ये तेलाच्या परतवल्यानंतर तिची चव आणखी जादा येते. भाजी एकदम टेस्टी लागते. यामध्ये आता शिजण्यासाठी आपण पाणी टाकूया. पाणी पण आपण एकदम आपल्याला जसं पाहिजे, आपल्या घरामध्ये जेवढे माणसं असेल त्या हिशोबाने आपण भाजी वाढवायची. खूप पाणी नाही टाकायचं. ऑलरेडी आपली चवळी आहे, जी चवळी आपण भिजवलेली असती, त्यामुळे शिजायला काही जास्त करून पाणी लागत नाही. त्यामुळे आपल्या हिशोबातच पाणी टाकायचं. तुमच्या घरात जास्त माणसं असतील तर तुम्ही भाजी तुमच्या हिशोबाने बनवा. खूप काही घट्ट पण बनवायची नाही आहे. आता ही खूप घट्ट आहे, यामध्ये मी आणखी थोडंसं पाणी टाकतो.